सीताफळ हा वृक्ष ॲनोनेसी कुलातील असून त्याचे शास्त्रीय नाव ॲनोना स्कॅमोझा आहे. हा पानझडी वृक्षाचा प्रसार जगभर झाला असल्याने त्याचे मूळस्थान कोणते याबद्दल वेगवेगळी मते आहेत. सर्वसाधारणपणे तो अमेरिका व वेस्ट इंडिज येथील असावा असे मानले जाते. 15व्या शतकाच्या अखेरीस पोर्तुगीजांनी हा वृक्ष भारतात आणला व त्याची लागवड केली. आज सीताफळाच्या फळांसाठी जगभर त्याची लागवड केली जाते. सीताफळाचा मध्यम आकाराचा वृक्ष 3 ते 8 मीटर उंच वाढतो. खोड लहान असून त्याला अनेक पण अनियमितपणे वाढलेल्या पसरट फांद्या असतात. फांद्यांवर पाने निखळून पडल्यावर कीन दिसून येतात. खोडाचा आतील भाग पिवळसर असतो तर बाहेरचा भाग तपकिरी रंगाचा असतो. कोवळ्या फांद्या प्रथम हिरव्या नंतर तपकिरी रंगाच्या होतात आणि त्यांवर चॉकलेटी रंगांचे बारीक डाग असतात. पाने साधी एकाडेक हिरवी पातळ असतात. ती 5 ते 17 सेंटीमीटर लांब 2 ते 6 सेंटीमीटर रुंद असून रोमहीन असतात. पाने टोकाला टोकदार तर देठाजवळ गोलाकार असतात. पानांची देठ लांब निमुळते हिरवे व लोमश असते. फुले एकेकटी किंवा 2 ते 4 झुपक्यात येत असून सुमारे 2.5 सेंटीमीटर लांब हिरवट पिवळ्या रंगांची लोमयुक्त असतात. बाहेरील दलपुंज 3 फिकट हिरव्या रंगाचे असून आतील 3 दलपुंज कधी नसतात तर कधी बारीक पुंकेसर अनेक व पांढरे असतात. अंडाशय फिकट हिरवे असते. कुक्षीरुंत अनेक पांढऱ्या रंगाचे वर आलेल्या अक्षावर दाटीने असतात. परागण भुंगेरांद्वारे होते. फुलात असलेल्या अनेक सैल पण एकत्रित असलेल्या जायांगांपासून घोसफळ बनते. मोठे होते आणि पिकते. ॲनोना प्रजातीतील अन्य फळांपेक्षा सीताफळाचे फळ वेगळे असते. फळ गोल किंवा हृदयाच्या आकाराचे 5 ते 10 सेंटीमीटर व्यासाचे असून फळावर साधारण गोलसर डोळे व खरबरीत साल असून त्यात पांढरा गर असतो. फळावर कधी कधी पांढरा पावडरीसारखा थर असतो. घोसफळातील मूळ जायांगे एकत्र जुळून गोलसर मगजयुक्त गोड व पिवळसर फळ बनलेले असते. एकेका जायांगात बी एकच असते. बिया भ्रूणपोषी काळ्या कठीण गुळगुळीत व टोकदार असतात. सीताफळाची पक्व फळे तशीच खातात किंवा मगजापासून पेय बनवितात. या फळांच्या प्रती 100 ग्रॅम मगजात पाणी 73.2 ग्रॅम कर्बोदके 23 ग्रॅम आणि प्रथिने 2 ग्रॅम असतात. तसेच सीताफळे पोटॅशियम आणि कॅल्शियम आणि क जीवनसत्व यांचाही महत्त्वाचा स्रोत आहे. फळे थंड रुचकर व रक्तवृद्धीसाठी उपयुक्त असून पित्तविकारावर व वातीवर गुणकारी असतात. मूळ तीव्र रेचक असते. त्यांमध्ये ॲटिसिन हे अल्कलॉइड असते. बी दाहक गर्भपात करणारे व मत्स्यविष असते. सीताफळाचे झाड कोणत्याही जमिनीत उगवते. पाने औषधी गुणधर्मयुक्त असल्याने गुरे ती खात नाहीत. त्यामुळे शेतीला किंवा बागेला कुंपण म्हणूनही ही झाडे फायदेशीर ठरतात. सीताफळावर सहसा रोग व कीड पडत नाही. ही झाडे 15 ते 20 वर्षे जगतात. भारतात आंध्र प्रदेश महाराष्ट्र तामिळनाडू उत्तर प्रदेश बिहार या राज्यांत सीताफळाची लागवड मोठ्या प्रमाणात केली जाते. महाराष्ट्रातील अहमदनगर परभणी नाशिक सोलापूर या जिल्ह्यांत सीताफळाची झाडे मोठ्या प्रमाणात दिसून येतात. धन्यवाद.